ಊರ್ಜ ಬಲ ಪ್ರಾಣನಯೋಹೋ. ಊರ್ಜ ಧಾತು ಬಲ್ ಆರ್ ಪ್ರಾಣನ ಕ್ರಿಯ ದೋನೋ ಅರ್ಥ ಮೇ ತೋ ನಿಚ್ಚೋಗ ಊರ್ಜಿ ಧಾತು ಲಡ್ತೀಪ್ಷ ಊರ್ಜೇತಿ ಊರ್ಜಯತೆ ಊರ್ಜಾಂಚಕಾರ ಊರ್ಜಾಂಚಕ್ರೆ ಊರ್ಜಯಿತ ಊರ್ಜಯಿತ ಅಸಿ ಊರ್ಜಯಿತಾಸೆ ಊರ್ಜಯಿಷ್ಯತಿ ಊರ್ಜಯಿಷ್ಯತೆ ಊರ್ಜಯತು ಊರ್ಜಯತಾಂ ಔರ್ಜಯತ್ ಔರ್ಜಯತ್ ಊರ್ಜಯೇತ್ ಊರ್ಜಯತ್ ಊರ್ಜ್ಯಾತ್ ಊರ್ಜಿಶಿಷ್ಟ ತೋ ಮನೆಗ ಔರ್ಜಿಚತ್ ಔರ್ಜೀಚತ್. ಏಕ ಬಾರ ಹಸುರೇಗ ಏಕ ಬಾರ ದೀರ್ಘರೇಗ ತೋ ಮತ್ಕೆ ಆಧಾರ ಪರ್ ಔರ್ ಜಿಷ್ಯತ್ ಔರ್ಜಿಷ್ಯತ ಔರ್ಜಿಜತ ಔರ್ಜೀಜತ ಆದರೆ ಬದಮೆ ಔರ್ಜಿಷ್ಯತ್ ಔರ್ಜಿಷ್ಯತ ಆಟಗವನ ಊಕು ವೃತ್ತಿ ಹೋಗಿ ಅವು ಹೋಗ ಔರ್ಜಿಷ್ಯತ ಪಕ್ಷ ಪರಿಗ್ರಹ ಪಕ್ಷಧಾತು ಪರಿಗ್ರಹ ಅರ್ಥ ಅಪರಾಪರ ಪಕ್ಷ ಅಪರಾಪರ ಪರಿಗ್ರಹ ಕ್ಯಾವಾ ಪಕ್ಷ ಬೋಲ್ತೆ ಪೂರ್ವ ಪಕ್ಷ ಸಿದ್ಧಾಂತ ಪಕ್ಷ ಪಕ್ಷ ಬೋಲ್ತೆ ಪಕ್ಷೇತಿ ಪಕ್ಷಯತೆ ಪಕ್ಷಾಂಚಕಾರ ಪಕ್ಷಾಂಚಕ್ರೆ ಪಕ್ಷಯಿತಾಸಿ ಪಕ್ಷಯಿತಾಸೆ ಪಕ್ಷಯಿಷ್ಯತೆ ಪಕ್ಷಯಿಷ್ಯತಿ ಪಕ್ಷಯಿಷ್ಯತೆ ಪಕ್ಷಯತು ಪಕ್ಷಯತಾನ್ ಅಪಕ್ಷಯತ್ ಅಪಕ್ಷಯತ ಪಕ್ಷಯೇತ್ ಪಕ್ಷಯೇತ ಪಕ್ಷ್ಯಾತ್ ಪಕ್ಷಿಷ್ಟ ಅಪಪಕ್ಷತ್ ಅಪಪಕ್ಷತ ಅಪಕ್ಷಿಷ್ಯತ್ ಅಪಕ್ಷಿಷ್ಯತ ಸಂಯೋಗನ ಇಸ್ಲೇ ಇತ್ಯಾದಿನ ಆಕಾರಿ ಅಭ್ಯಾಸಕ್ಕೂ ನೀ ಹೋಗ ಅಪಪಕ್ಷತ್ ಬನೇಗ ವರ್ಣಚೂರ್ಣ ಪ್ರೇರಣೆ ವರ್ಣ ಅವ್ರ ಚೂರ್ಣ ಧಾತು ಪ್ರೇರಣಾರ್ಥಮೇ ಕುಚಲವಿದೆ ವರ್ಣ ಇತಿ ವರ್ಣನೆ ಇತಿ ಏಕೆ ವರ್ಣನರ್ಥನೇ ವರ್ಣ ಶಬ್ದಗಳೇನ ಪ್ರೇರಣ ಅವ್ರ ವರ್ಣನ ವರ್ಣಯತಿ ವರ್ಣನ್ಕರ್ತ ಏರ್ತಿರ್ತಾರೆ ಇಸ್ಲ ವರ್ಣಯತಿ ವರ್ಣಯತೆ ವರ್ಣಯಾಂಚಕಾರ ವರ್ಣಯಾಂಚಕ್ರೆ ವರ್ಣಯಿತಾಸಿ ವರ್ಣಯಿತಾಸೆ ವರ್ಣಯಿಷತಿ ವರ್ಣಯಿಷತೆ ವರ್ಣಯತು ವರ್ಣಯತಾಂ ಅವರ್ಣಯತ್ ಅವರ್ಣಯತ ವರ್ಣಯೇತ್ ವರ್ಣಯೇತ ವರ್ಣ್ಯಾತ್ ವರ್ಣಯಿಶಿಷ್ಟ ಇಟ್ ಹೋಗ್ಯಾನ ಗುಣ ಆದೇಶ ವರ್ಣಯಿಶಿಷ್ಟ ಅವವರ್ಣತ್ ಅವವರ್ಣತ ಅವರ್ಣಯಿಷತ್ ಅವರ್ಣಯಿಷತ ಚೂರ್ಣಮೆ ಚೂರ್ಣಯತಿ ಚೂರ್ಣಯತೆ ಚೂರ್ಣಯಾಂಚಕಾರ ಚೂರ್ಣಯಾಂಚಕ್ರೆ ಚೂರ್ಣಯಿತಾಸಿ ಚೂರ್ಣಯಿತಾಸೆ ಚೂರ್ಣಯಿಷ್ಯತಿ ಚೂರ್ಣಯಿಷ್ಯತೆ ಚೂರ್ಣಯತು ಚೂರ್ಣಯತಾಮ ಅಚೂರ್ಣಯತ್ ಅಚೂರ್ಣಯತ ಚೂರ್ಣಯೇತ್ ಚೂರ್ಣಯೇತ ಚೂರ್ಣ್ಯಾ ಚೂರ್ಣಯಿಶಿಷ್ಟ ಚೂರ್ಣನ ದೀರ್ಘಾದಿನೇ ಇವ ಅಚು ಹ್ರಸ್ವಿರೇಗ ಅಚು ಚೂರ್ಣತ್ ಅರ್ಚು ಚೂರ್ಣತ ಅಚೂರ್ಣಯಿಷ್ಯತ್ ಅಚೂರ್ಣಯಿಷ್ಯತ ಪ್ರಥ ಪ್ರಖ್ಯಾನೆ ಪ್ರಥದಾತು ಪ್ರಖ್ಯಾನರ್ಥಮೆ ಪ್ರಥಮೆ ನಿಚ್ಚೋಸ್ಯಾತೋಪದಾಯ ವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಚಿದಾತು ಪ್ರಾರ್ಥಯತಿ ಪ್ರಾರ್ಥಯತೆ ಪ್ರಾರ್ಥಯತಿ ಪ್ರಾರ್ಥಯತೆ ರಸೋಜನಾಚಾಯಿ ಕಹತ ಪೂರ್ವ ಪಕ್ಷಿ ಮಿತಾಂ ರಸ ರಸಜ್ಞನೆಯುವ ನಾನ್ ನಿಮಿತ್ತೋ ಅಹೇತೋ ಇದು ವಕ್ಷ ಮಾಡತ್ವಾತ್ ನಾಸಿಮಿತ್ತಂ ಸ್ಕಿಮಿತ್ ಸಂಖ್ಯೆ ನಾವು ಅನಿಸ್ಕರ ರಸವನೆಯೋಗ ಪ್ರಾಥಯಾಂಚಕಾರ ಪ್ರಾಥಯಾಂಚಕ್ರೆ ಪ್ರಾರ್ಥಯಿತಾಸಿ ಪ್ರಾರ್ಥಯಿತಾಸೆ ಪ್ರಾರ್ಥಯಿಷ್ಯತಿ ಪ್ರಾರ್ಥಯಿಷ್ಯತೆ ಪ್ರಾರ್ಥಯತು ಪ್ರಾರ್ಥಯತಾಮ ಪ್ರಾರ್ಥಯತ್ ಪ್ರಾರ್ಥಯತ ಪ್ರಾರ್ಥಯೇತ್ ಪ್ರಾರ್ಥಯೇತ ಪ್ರಾರ್ಥ್ಯಾತ್ ಅವ್ರ ಪ್ರಾರ್ಥಯಿಶಿಷ್ಟ ಯಾ ಲುಂಗ್ಲ ಕಾರ್ಮಿಕಾರೆ ಸೂತ್ರ ಅತ್ ಸ್ಮ್ರೀ ಧ್ರೀ ತ್ವರ ಪ್ರಥ ಮೃದ ಸ್ತ್ರೀ ಸ್ಪಶಾಂ ಅತ್ ಸ್ಮ್ರೀ ಧ್ರೀ ತ್ವರ ಪ್ರಥ ಮೃದ ಸ್ತ್ರೀ ಸ್ಪಶಾಂ ಅತ್ ಪ್ರಥಮೈಕ ವಚನ ಅಂತೆ ಶೇಷಷ್ಠಿಗ ಬಹುವಚನ ಯಶಾಮ ಅಭ್ಯಾಸಸ್ಯ ಅಕಾರೋ ಅಂತ ಸ್ಯ ಚಂಗ್ ಪರೆಣ್ಣ ಚಂಗ್ ಪ್ರಗಣಿಚಿಗೆ ಬರದೆ ಹೂವೆ ಯಾವ ಜಾಗ ಅತ್ತಾದಿಶಿಗೆ ಧಾತುಂಕೆ ಅಭ್ಯಾಸಕ್ಕು ಪ್ರಾಪ್ತ ಇತ್ತುಗೋ ನಿಷೇಧ ಕರೆಯಗ ಇತ್ವಾಪವಾದ ಇಸರ ಕದೇ ಸ್ಪಷ್ಟ ಈ ಇತ್ತುಗ ಅಪವಾದ ಅಪಪ್ರಥತ್ ಬನೈಸ ಅಪಪ್ರಥತ್ ಅಪಪ್ರಥತ್ ಅಪಪ್ರಥತ ಅಪ್ರಥಯಿಷ್ಯತ್ ಅಪ್ರಥಯಿಷ್ಯತ ಪೃಥ ಪ್ರಕ್ಷೇಪೆ ಪೃಥ ಧಾತು ಪ್ರಕ್ಷೇಪ ಲೋಕ ಪದ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯ ಅಣ್ಣಿಚ್ಚಿಗೆ ಪರ್ತೆ ಹೋಗಿ ಪರ್ಥಿ ಧಾತು ಲಡ್ ದೀಪ್ಷವಾದಿ ಪರ್ಥಯತಿ ಪರ್ಥಯತೆ ಪರ್ಥಯತಿ ಪರ್ಥಯತೆ ಪರ್ಥಯಾಂಚಕಾರ ಪರ್ಥಯಾಂಚಕ್ರೆ ಪರ್ಥಯಿತಾಸಿ ಪರ್ಥಯಿತಾಸೆ ಪರ್ಥಯಿಷ್ಯತಿ ಪರ್ಥಯಿಷ್ಯತೆ ಪರ್ಥಯತು ಪರ್ಥಯತಾಂ
ಅಪರ್ಥೇತ್ ಅಪರ್ಥೇತ ಪರ್ಥೇತ್ ಪ್ರತ್ಯೇತ ಪರ್ಥ್ಯಾತ್ ಪರ್ಥಯಿಶಿಷ್ಟ ಅಲುಂಗ್ಲಕಾರ ಮೇ ಸೂತ್ರ ಲಗೇಗಾ ಉರ್ರಿತ್ ಉರ್ರಿತ್ ಓ ಷಷ್ಠಿ ಏಕವಚನ್ ರಿತ್ ಪ್ರಥಮಾಕ ಏಕವಚನ್ ಉಬ್ಧಾಯ ರೀವರ್ಣಸ್ಯ ಸ್ಥಾನೆ ರಿತ್ ಸ್ಯಾದ್ ವಾ ಚಂಗ್ ಪರ್ಯಣ್ಣವ್ ಉಬ್ಧಾ ಮೇ ವಿದ್ಯಮಾನ ಜೊ ರೀವರ್ಣ ಹೇ ಉಸ್ಯ ಸ್ಥಾನ ಮೇ ರಕಾರಿ ಆದೇಶ ಹೋ ಜಾಯೇಗಾ ರಿ ಕೋ ರೀ ಹೋ ಜಾಯೇಗಾ ಕಬ್ ವಿಕಲ್ಪ ಸೋ ಭಿ ಹೋತಾ ಹೇ ಚಂಗ್ ಪ್ರಣಿಚ್ ಕೆ ಹೋನೆ ಪರ್ ಇರ್ ಅರ್ ಆರಾಮ ಅಪವಾದ ಇರ್ ಅರ್ ಆರಾಮ್ ಷಷ್ಠಿ ಬಹುಚನೆ ಇರ್ ಅರ್ ಆರ್ ತೀನ್ ಚಿಸ್ ಪ್ರಾಪ್ತ ಹೋತಾ ಹೇ ಅಲಗ್ ಅಲಗ್ ಧಾತು ಮೇ ರಿಕಾರ ಉಪಧಾ ವಲ ಮೇ ಉಪಧಾಯ ಉಪಧಾಯ ಸೂತ್ರ ಪ್ರಾಪ್ತ ಹೇ ಆರ್ ಮೃಜ ಧಾತು ಸೇ ವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತ ಆರ್ ಆರ್ ಅನ್ಯ ತ್ರಿಗುಣ ಪ್ರಾಪ್ತ ಹೇ ಅರ್ ಇರ್ ಅರ್ ಆರ್ ಇನ್ ತೀನೋ ಕ ಅಪವಾದ ಕರ್ಕೆ ರೀ ಕೋ ರೀ ವಿಕಲ್ಪ ಸೇ ಕರ್ ದೇಗಾ ತೋ ಅಪಿ ಪೃಥತ್ ಬನಾ ಅಪಿ ಪೃಥತ್ ಆರ್ ಏಕ ಪಕ್ಷ ಮೇ ಅಪಪರ್ಥತ್ ಗುಣ ಹೋ ಗ್ಯಾ ಅರ್ ಹೋ ಕರ್ಕೆ ಅರ್ ಕೋ ಅಪವಾದ ಗಿಯಾ ನಾ ಲಘುಪತ್ ಗುಣ ಕೋ ನಿಷೇಧ ಕರ್ ದಿಯಾ ಉಸ್ ಪಕ್ಷ ಮೇ ಅಪಿ ಪೃಥತ್ ಹೋ ಗ್ಯಾ ಲಘು ಜವಣ ಹೋ ಜಾತಾ ಅಪಪರ್ಥತ್ ಬನೇಗಾ ಅಪಿ ಪೃಥತ ಅಪಪರ್ಥತ ಅಪರ್ಥಯಿಷ್ಯತ್ ಅಪರ್ಥಯಿಷ್ಯತ ಕುಛ ಲೋಕ ಪಥೈತ್ಯಕ್ಕೆ ಇಸ್ಕೋ ಪಥ ಪಾಠ ಕರ್ತೆ ಪೃಥಕ ಜಗಪರ್ ರಿಕೋಟಾಗೆ ಪಥೈತ್ಯಕ್ಕೆ ಪಾಥಯತಿ ಅಥವಾಸೆ ವೃತ್ತಿವಾಣಿಚ್ಯ ಪರ್ತೇವೆ ಪಾಥಿ ಧಾತು ಬನ ಲಟ್ತಿಪ್ ಶಬಾಧಿಕಾರಿಯು ಕರ್ಕೆ ಪಾಥಯತಿ ಪಾಥಯತೆ ಪಾಥಯಾಂಚಕಾರ ಪಾಥಯಾಂಚಕರೆ ಪಾಥಯಿತಾಸಿ ಪಾಥಯಿತಾಸೆ ಪಾಥಯಿಷ್ಯತೆ ಪಾಥಯತು ಪಾಥಯತಾಮ ಪಾಥಯತ್ತ ಪಾಥಯತ್ ಪಾಥಯೇತ್ ಪಾಥಯತ್ ಪಾಥ್ಯಾತ್ ಪಾಥಯಿಶಿಷ್ಟ ಆರ್ ಅಪಿ ಪಥತ್ ಯಾಕೆ ಅಸಹಾದಿ ತೈನೇನೆ ಇತ್ತೋ ಜಾಗ ದೀರ್ಘ ಯೋ ಜಾಗ ಅಪಿ ಪಥತ್ ಅಪಿ ಪಥತ ಅಪಾಥಯಿಷ್ಯತ್ ಅಪಾಥಯಿಷ್ಯತ ಶಂಬ ಸಂಬಂಧನೆ ಶಂಬ ಧಾತು ಸಂಬಂಧ ಕರ್ಣೇ ಅರ್ಥ ಮೇ ಧಾತ್ವಶ ಸಂಭ ಹೋ ಜಾಗ ಸಂಬಂಧ ಸಂಬಂಧನೆ ಸಂಬ ಧಾತು ಹೇ ಒಳಗೆ ಬಂದ ಧಾತುಗ ಸಂಬ ಸರ್ಪರ ಸಂಬಂಧನ ಈ ಸಂಬ ಧಾತು ಖುದಿ ಸಂಬ ಧಾತು ಹೇ ಸಂಬಯತಿ ಸಂಬಯತೆ ಸಂಬಯಾಂಚಕಾರ ಸಂಬಯಾಂಚಕ್ರೆ ಸಂಬಯಿತಾಸಿ ಸಂಬಯಿತಾಸೆ ಸಂಬಯಿಷ್ಯತಿ ಸಂಬಯಿಷ್ಯತೆ ಸಂಬಯತು ಸಂಬಯತಾಮ ಸಂಬಯತ್ತ ಸಂಬಯತ ಸಂಬಯೇತ್ ಸಂಬಯೇತ ಸಂಬ್ಯಾತ್ ಸಂಬಯಿಶಿಷ್ಟ ಅಸಸಂಬತ್ ಅಸಸಂಬತ ಅಸಂಬಯಿಷ್ಯತ್ತ ಸಂಬಯಿಷ್ಯತ ಶಂಬಚ ಶಂಬವಿ ಇಸಿ ಅರ್ಥಮೇ ಸಂಬಂಧ ಕರ್ಣೆ ಅರ್ಥಮೇ ಶಂಬಚ ತಲವಿಷಕಾರ ಯಾಪರ್ ಅಸಸಂಬತ್ ಬನೆಗ ಆಗೆ ದಿಖಾ ದಿಯಾ ಹೇ ತೋ ಶಂಬಯತಿ ಶಂಬಯತೆ ಶಂಬಯಾಂಚಕಾರ ಶಂಬಯಾಂಚಕ್ರೆ ಶಂಬಯಿತಾಸಿ ಶಂಬಯಿತಾಸೆ ಶಂಬಯಿಷ್ಯತಿ ಶಂಬಯಿಷ್ಯತೆ ಶಂಬಯತು ಶಂಬಯತಾಮ ಅಶಂಬಯತ್ತ ಶಂಬಯತ ಶಂಬಯೇತ್ ಶಂಬಯೇತ ಶಂಬ್ಯಾತ್ ಶಂಬಯಿಶಿಷ್ಟ ಅಶಸಂಬತ್ ಅಶಸಂಬತ ಅಶಂಬಯಿಷ್ಯತ್ ಅಶಂಬಯಿಷ್ಯತ ಸಾಂಬ ಇತ್ಯಕ್ಕೆ ದೀರ್ಘ ಪಾಠ ಕರೆದ ಪ್ಯಾಲೇಸಿ ಸಾಂಬ ಪಾಠ ಕರೆದಿಯ ತೋ ಸಾಂಬಯತಿ ಸಾಂಬಯತೆ ಬನೇಗ ಸಾಂಬಯಾಂಚಕರ ಸಾಂಬಯಾಂಚಕರೆ ಸಾಂಬಯಿತಾಸಿ ಸಾಂಬಯಿತಾಸೆ ಸಾಂಬಯಿಷ್ಯತಿ ಸಾಂಬಯಿಷ್ಯತೆ ಸಾಂಬಯತು ಸಾಂಬಯತಾಂ ಅಸಾಂಬಯತ್ತ ಸಾಂಬಯತ ಸಾಂಬಯೇತ್ ಸಾಂಬಯೇತ್ ಸಾಂಬ್ಯಾತ್ ಸಾಂಬಯಿಶಿಷ್ಟ ಅಸಸಾಂಬತ್ ಅಸಸಾಂಬತ ಅಸಾಂಬಯಿಷ್ಯತ್ ಅಸಾಂಬಯಿಷ್ಯತ ಜ್ಞಾತಕ್ಕೆ ಟೀಕ ದೇಖೋ ಊರ್ಜ ಧಾತು ತತ್ವೋಧಿನಿಕಾರ್ ಊರ್ಜಯತಿ ಬಲವಾನ್ ಭವತಿ ಜೀವತಿ ವಾ ಇತ್ಯರ್ಥ ಬಲರ್ಥ ಹೋತೋ ಬಲವಾನ್ ಭವತಿ ಪ್ರಾಣನರ್ಥೋ ಹೋತೋ ಜೀವತಿ ವಾ ಇತ್ಯರ್ಥ ಉರ್ರಿತ್ಮೆಗೆ ಜಿಗ್ರತೇರ್ ವಾ ಇದು ವಾ ಇತಿ ಅನ್ವರ್ತತೆ ಇರಾರಾರಾಂಬಿತಿ ಋಕಾರೋಪದೇತು ಋಕಾರೋಪದವಲ್ಲ ಧಾತೋ ತತ್ತೋ ಉಪದಾಯಾಶ್ಚೈತಿ ಅಚೀಕೃತತ್ ಇತ್ಯಾದ ಇರ್ ಪ್ರಾಪ್ತ ಅವ್ರ ಅಮೀ ಮೃಜತ್ ಇತ್ಯತ್ರ ಮೃಜೇರ್ ವೃದ್ಧಿರ್ ಆರ್ ಪ್ರಾಪ್ತ ಇತರೇಷಾಂ ಋತುಪದಾನಾಂ ಗುಣೇನ ಅಪಿ ಪೃಥತ್ ಇತ್ಯಾದಿ ಇತ್ಯಾದೌ ಅರ್ ಇತಿ ವಿವೇಕ ಅರ್ ಪ್ರಾಪ್ತಿಯ ವಿಷಯ ವಿವೇಕ ಕರ್ಣೀಚಾಯಿಯೇ ಇದು ವಿಶ್ರಾಮನಚ ವಿವೇಕ ಆಗಬಾರ್ದು ನನ್ನ ವಿಹ ಊ ಇತಿ ಅನುದ್ಯಮಾನ ಸವರ್ಣಾನ್ ಗೃಹಾತಿ ಹೃದಿತಿ ವಿದ್ಯಮಾನಸ್ತು
न गृह्णाति। वो जो क्या है अनुवाद किया, अनुबुद्धिमान होने के नाते वो सवर्णों को ग्रहण करेगा, दीर्घ को, दीर्घरि को भी। लेकिन जो ऋत जो आदेश हो रहा है वो दीर्घों को बोध नहीं कराएगा। ऋति विधिमानस्तु न गृह्णाति तथा च अचिकृपदित्यत्र उरितित्यनेन रिवर्णे सती अचिकृपदिति प्रसज्यति चेत्। लेकिन ऐसा करेंगे तो अचिकृपत में अचिकृपद हो जाएगा, वो सवर्णों को ग्रहण नहीं करेगा ना। ली को जब आदेश करूंगा, ली को री आदेश नहीं हो पाएगा, ली को री आदेश होगा कि आपने कहा जो रित आदेश हो रहा है वह स्वर्णों को ग्रहण नहीं कराएगा। तो ली को भी जब हम आदेश करूंगा री आदेश हो जाएगा, री नहीं रह जाएगा। तो अच्छी कृपत रूप बनेगा नहीं, अच्छी कृपत रूप बन जाएगा लृपो धातु का। इस चेन्मयवाम लत्तस्य सिद्धत्व न प्रथमम उरित इत्यस्य प्रवृत्तौ पश्चात कृपोरोल इत्यनेन ऋकारैक देश से ऋकारैक देश विधानाद इष्ट सिद्ध है। पहले मुरित लगा देंगे क्योंकि लत्व सिद्ध है, धातु में भी जो पाठ हुआ है वहाँ कलरपु सामर्थ्य जो वहाँ भी जो ल पाठ पाने ने किया है वो भी असिद्ध है। अतएव जो है पहले उरित लग जाएगा, फिर बाद में कृपोरोला लगा दूंगा, फिर कलरपु बन जाएगा अपने आप, कृप से वापस कलरपु बन जाएगा। ऋकारैक देश से ऋकारैक देश विधानाद इष्ट सिद्ध है। फिर नच चलिक लृप्यता इत्यादि रीक आगमादिर लत्वार्थम कृपोरोल इत्यस्य आवश्यकत्वपि कृपु धातु हो लृपु सामर्थ्य इत्येव पठ्यताम। तो कहते हैं कि आप जो है कृपोरोल अन्यत्र चरितार्थ हो जा रहा है, अचीक लृप्यत इत्यस्थल में रीक आगम में लत्व विधान करके सार्थक हो गया। रीक आगम थी ना यंगंत, यंग होने के नाते रीक आगम हुआ अभ्यास को, और रीक के र को ल कर दिया, चली कर दिया, चरी था उसको चली कर दिया। तो वहाँ पर आगम हो, आगम गए को लकार आदेश करके सार्थक हो गया कृपो रोल से कृपु धातु कृपु सामर्थ्य इत्यो पठ्यताम। कृपु धातु को भी इसलिए कृपु सामर्थ्य करके पाठ होनी चाहिए। एवं ये प्रक्रिया लाघव लप जैसे प्रक्रिया का लाघव हो जाता है। ऋकारैक देश ऋकारैक देश इति व्याख्यान क्लेशोपि न भवति, ये भी व्याख्यान करने का क्लेश नहीं रहेगा। ऋकार का एक देश में विद्यमान जो रेफ है ना, री के बीच में रेफ है, अ इधर अ उधर बीच में र, उस र को आप ल करेंगे तब वो री हो जाएगा, नहीं तो री था वो। ये जो कहना इतनी कल्पना करने की जरूरत नहीं है। इति नच वाच्यम या समाप्त होता है पूर्व पक्षी। अचिक लृपद इत्यत्र वृत इत्यस्य प्रवृत्तौ अनिष्ट रूप प्रसंगात, यदि अचिक लृपत में वृत की प्रवृत्ति होने पर अनिष्ट रूप बन जाएगा कि कृपोरोल इत्यनेन ऋकारेक दिश ऋकारेक देशी तपगमे तो उक्त व्याख्यान क्लेश अद्रव्यात, उक्त व्याख्यान में अधिक क्लेश होते से कोई संशय नहीं है। ये सारी बातें जो कही जा रही है इदं च कयुट रीत्या उक्तम न तो एकदम क्षोधक्षम, और यह जो है कुछ सुधार के साथ सहन करने योग्य है ऐसी बात भी नहीं है। ऋतुत्तन तप्रकरण लिवर्ण ग्राहकत्व रूप सिद्धे स्पष्टत्वात्, कि ऋतुवत में जो तप्रकरण किया वहाँ पर ज्ञापन हो गया है, जो विद्यमान जो है वह तप्रकरण करना कोई फल नहीं है स्पष्टार्थम, फिर भी क्यों ग्रहण किया। इसका अन्यत्र जहाँ तप प्रकरण नहीं करते हैं वहाँ पर प्राप्त हो सकता है, इसलिए यह जरूरी है कह दिया। और ऋत में भी इसलिए ऋत कह दिया, तपर कर दिया रूप सिद्धे स्पष्टत्वात्। अच्छा बालरमा ऊर्ज बलेति सन्वलवरी सूत्रम द्वेधा व्याख्यातम प्राक तत्र चंगी नंद्रायति निषेधात् जीति निजंत सिद्धित्वे। नंद्रा संग से क्या होगा, रेफ को छोड़ दो, अजादेर द्वितीय से में आएगा, द्वितीय में भी रेफ को छोड़ना पड़ेगा। और ज है ज ऊर्जा संडिच हुआ तो ऊर्जी धातु होता, ऊर्जी अब जी को जित होगा ऊर् को हट करके निच सहित। उस स्थिति एक पक्ष तो यह है तत्र जीत निजंत से द्वित्व उत्तराखंड चंग पर नव लघोर अभावात, इसलिए उत्तराखंड में क्या हो जाएगा चंग पर निच मिलेगा ही नहीं, उत्तराखंड जी में खुद में निच छिप गया ना, चंग पर निच नहीं रहा,
इस लघोर अभावात प्रथम व्याख्या ने अभ्यास तथा विध लघु परकत्व विरहत अभ्यास में उपरोक्त प्रकार का लघु परकत्व न होने से संवत्व भाव नहीं होगा, संवत्व विरहत न अभ्यास दीर्घ, अभ्यास को दीर्घ नहीं होगा और झिझक बन जाएगा। द्वितीय व्याख्या है तो चंग प्रणव यदंगम कह दूंगा, चंग प्रण नीचे पर जो अंगति तब ऊर्जित्य तद तद यस्य अभ्यासस्य चंगम आदाय वा निचम लुप्तम आदाय वा, या चंग को लेकर के उसमें अंग संज्ञा है अथवा निच को लेकर के जो लोप हो गया है उसको भी लेकर के अंग संज्ञा रहेगा तो लघु परकत्वाद अभ्यास को दीर्घ होकर के और जीजत ये रूप बनेगा, दोनों रूप बनेंगे से दोनों पक्ष हैं और जीजत और जीजत और जीजत और जीजत बनेगा। एवमेव एवं जाति के दृष्टम, इस प्रकार के जितने भी धातु आगे भी आएंगे उनमें भी इसी प्रकार का विचार कर लेना चाहिए। प्रथम प्रख्याने प्राथयतीति प्राथयतीति निचि उपधा वृद्धि भाव, निच के प्रति उपधा की वृद्धि होगी। नन्न अस्य घटाधिगत्वेन मित्ता ह्रस्वस्यात्, ये तो घटाधिगण में भी आया हुआ है इसलिए इसको मित्त होने से ह्रस्व होना चाहिए। नानिमितो अहेतौ सूत्र है, जपादि पंचक व्यतिरिक्त चुरादिशो मित्व निषेधात् भाव, इस सूत्र का अर्थ क्या है, गण सूत्र है, इस सूत्र का अर्थ यही है कि जपादि पांच जो गिना गए हैं उनसे भिन्न जो चुरादि गण प्रति धातु है उनका मित्त संज्ञा नहीं होगा। अतएव जपादि पांच से भिन्न होने के नाते यहाँ पर ह्रस्व नहीं होता। घटाधिकस्य तो मित्वाद हेतुमणिचि प्रथयति इत्यो भवति, और घटाधिक गण में जो है उनका तो मित्त संज्ञा होगा और हेतुमणिचि होकर के वैसे ह्रस्व होकर के रूप बनेगा प्रथयति इत्यव भवति। न च चौरादिकस्य मित्वार्थम घटादो अनुवाद, ऐसा करो यहाँ जो चौरादि में पठित है इसको आगे में घटादि में ले लिया गया है मानो मित संज्ञा करने के लिए, किसी को मान लिया मित संज्ञा करने, ऐसा मानेंगे तो इसकी मित संज्ञा रहेगी, इन्हें ऐसा नहीं कहना। न च चौरादिकस्य मित्वार्थम घटादो अनुवाद किन्न से आदित्य न वाच्यम, ऐसा मत कहो नान्य मित्व हेतु यदि निषेधादित्यलम, नहीं तो वो निषेध करना व्यर्थ है, इसी को वहाँ ले रहे हैं वो अलग नहीं है तो फिर इसका ऐसे कहना ही बेकार हो गया। अनुवाद किया जा रहा तो यहाँ भी उसी के आधार पर ह्रस्व करने लगोगे पर वहाँ पांच की गणना करना व्यर्थ हो जाएगा। अभ्यास से थी आतर्लोप अभ्यास से इति तदनुवर्तित भाव, चंग प्रणावि सन्वलघुरीत चंग पर अनुवर्तित है चंग पर यस्मात बहुरी, अन्य पदार्थस्तु अर्थान निर एव इति भाव, अन्य पदार्थ कौन होगा, अर्थत निच को ही लेना अन्य पदार्थ, चंग पर जो निच इत्वेति सनदेति इत्वस्य अपवादेत्यर्थ अपप्रथत्ति, अत्र अत्व विधानादेव सन्वत्विदौ अनेक हल व्यवधाने भी लघु परकत्वमिति विज्ञायते। देखो यह अत्व विधान सामर्थ्यात् ज्ञापन होता है, संवत भाव में इत होता है वहाँ भी अनेक वेल व्यवधान होने पर भी लघु परक माना जाएगा। पर दो है ना यहाँ पर प्रथ धातु में प्र के लघु संज्ञा वाला है वह अनेक काल का व्यवधान है, पौर अभ्यास के लिए भी क्या है अभ्यास और अनभ्यास में रहने वाला लघु के बीच में दो हल व्यवधान हो रहा है, प प्र प प्र है ना, यह सन्वल लघु नहीं कहता है लघु पर में चाहिए, इन लघु और अभ्यास का बीच में अनेक हल व्यवधान होने पर भी उसको लघु परक माना जाएगा, एक पक्ष है। अतएव यहाँ पर प्राप्ति दिखाया इत्व को और इत्व का अपवाद करके अत्व विधान कर दिया, अन्यथा येन व्यवधान न्याया येन अव्यवधान तेन व्यवहिते भी, इस न्याय से एक हल व्यवधान सेवा आश्रयात एक हल व्यवधान को आश्रय किया जाता है तत्र संवत्व विरादेव इत्व प्रवृत्तिया किंतेन, जो संवत्व की प्राप्ति नहीं होगी तो इत्व की प्रवृत्ति नहीं है तो फिर वहाँ उसको बाध करके अत्व विधान करना व्यर्थ है कि पहले से अ है ना, प्रथम में क्या है प में पहले से ही अ है, अ को अविधान कर रहे हो एक तरह से, आप क्यों विधान कर रहे हैं यदि प्राप्त ही नहीं है, क्योंकि नियम है ये ना व्यवधान तेन व्यवहित से आप ही मैंने एक हल व्यवधान होने पर ही होगा, मैंने अभ्यास में जो प में अ है और इधर जो अनभ्यास प्र में अ है
इन दोनों आकारों के बीच में एक हल्ली व्यवधान में सूत्र लग सकता है। यदि ये नियम शक्ति से ले लोगे या प्राप्त ही नहीं तो फिर क्यों अत का विधान कर रहे हो? उसे ज्ञापन व न्याय न लग करके अनेक व्यवधान में भी इत्त प्राप्ति थी। अच्छा, प के आकार की हो रहा था उसे बांधने के लिए दोबारा अ को अविधान कर दिया गया। संयोगे परे गुरुत्वात् नाभ्यास दीर्घ, लेकिन अभ्यास को दीर्घ क्यों नहीं हुआ? इसलिए क्योंकि संयोग पर में प का संयोग है, प्र संयोगे गुरु हो जाता है, दीर्घो लघो है ना, जो लघु संज्ञा वाले के स्थान में ही दीर्घ आदेश होता है या लघु संज्ञा नहीं रहेगी उसकी, इसे ह्रस्व श्रवण होगा। प में अ है ना, अ को आदेश कर दिया, अपाप्रसत नहीं बनेगा, अपप्रसति रहेगा। पृथा प्रक्षेप है ऋजुपद पार्थयदीति निचि लघुपद गुण रपरत्व उरित रीत्यस्य उरिति षष्ट्यंतम रूपां, री इसका ही ऊ करके षष्ट्यंत रूप बनाकर दिखाया। नौचंग विदास है इतन वर्त पूरे सूत्र निवृत्ति जिगरते अर्वास्य वाक्य निवृत्ति दाह उपदाया इति नन ऋकार से ऋकार विधिर्व्यर्थ ऋकार के फिर यहाँ ऋकार विधान कर रहे हो, जैसे पहले अ को अविधान किया तो वहाँ तो इत्व क्या अपवाद करने के लिए था, या री को री विधान कर क्या लाभ है? इतः इर अर आर आम अपवाद इति कृत संशब्द ने या अचीकृतत्वंत है उपदयाश्चिति इत्वे रपरत्वे इर प्राप्त और अमी मृजत इत्यत्र मृज वृद्धि इति आर प्राप्त और प्रकृत प्रति धातु में तो चंग में नीलोपे प्रत्यलक्षण न निचम आश्रित लघुपद गुणे रपरत्वे अर प्राप्त तेषाम अपवाद इर आर अर तीनों का अपवाद करके यहाँ पर वापस री को री करना है। अभी प्रदति निचमाश्रित प्राप्त गुणम बाधित्वा ऋकार दिते इरद अत्वे हलादिशेषे सन्वत्वादित्वे दीर्घे रूपमिति भाव अभी पृथत् अपपर्थदिति रित्ताभाव पक्षे दुर्वचने चीति निषेधात् गुण के पक्ष से गुणत्वात् प्राग द्वित्वे उरदत्वे हलादिशेषे ऋकार से निचम आश्रित्य गुणे रपरत्वे अपपर्त इत्यत्र लघुपर्गत्व भावेन पर्थ हो गया ना, रथ संयोग हो गया, संयोग गुरु हो जाएगा, प के आकार गुरु हो गया, तो लघुपर्गत्व न होने से सन्वत भाव नहीं रहा, इत्व दीर्घ न इत्व होगा न दीर्घ होगा इति भाव हो। भक्ष अदने धातु बंध अभी है भक्ष धातु, अदनम मैंने खाना भोजन करना अर्थ में, भक्षयति भक्षयते है कि नहीं, भक्षयति भक्षयते भक्षांचकार भक्षांचक्रे भक्षयितासी भक्षयितासे भक्षयिष्यति भक्षयिष्यते भक्षयतु भक्षयताम अभक्षयत अभक्षयत भक्षयेत भक्षयेत भक्ष्यात भक्षयिष्यत अभक्षत इतने योग अक्षा संयोग है ना, अभक्षत अभक्षत अभक्षयिष्यत अभक्षयिष्यत कुट्ट छेदन भर्त्सनयो हो छेदन भर्त्सन छेदनम और भर्त्सना डांटना फटकारना पिटाई भी करना। कुट्ट धातु यहाँ पर कह रहे हैं पूर्णे इत्ये के कुछ नहीं, इसको पूर्ण अर्थ में लो बोलते हैं, कुट्टयति कुट्टयते कुट्टयति कुट्टयते कुट्यांचकार कुट्यांचक्रे कुट्टयिता कुट्टयितासी कुट्टयितासे कुट्टयिष्यति कुट्टयिष्यते कुट्टयतु कुट्टयताम अकुट्टयत अकुट्टयत कुट्टयेत कुट्टयेत कुट्यात कुट्टयिष्यत अचुकुट्टत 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 अकुट्टयिष्यत अकुट्टयिष्यत। निजंत है ना, कुट्टी अनेकांश धातु हो गया आम हो जाएगा, धातु संज्ञा होते ही वो अनेकांश धातु है आम होना है, कुट्यांचकार कुट्यांचक्रे। पुट्ट पुट्टयति पुट्टयते अल्पी भाव अर्थ में या पुट्ट चुट्ट छोटा करना छोटा होना इत्यादि में, पुट्टयति पुट्टयते पुट्ट पुट्टयांचकार पुट्यांचक्रे पुट्टयितासी पुट्टयितासे पुट्टयिष्यति पुट्टयिष्यते पुट्टयतु पुट्टयताम अपुट्टयत पुट्टयत पुट्टयेत पुट्टयेत पुट्यात पुट्टयिष्यत अपुपुट्टत अपुपुट्टत अपुट्टयिष्यत पुट्टयिष्यत।
ಚುಟ್ಟ ಚುಟ್ಟೈತಿ ಚುಟ್ಟೈತೆ ಚುಟ್ಟೆಯಂಚಕಾರ ಚುಟ್ಟೆಯಂಚಕ್ರೆ ಚುಟ್ಟೈತಾಸಿ ಚುಟ್ಟೈತಾಸೆ ಚುಟ್ಟೈಷತಿ ಚುಟ್ಟೈಷತೆ ಚುಟ್ಟಯತು ಚುಟ್ಟಯತಾಂ ಅಚುಟ್ಟೇತ ಚುಟ್ಟೇತ ಚುಟ್ಟೆಯೇ ಚುಟ್ಟೇತ ಚುಟ್ಯಾತ್ ಚುಟ್ಟೈಶಿಷ್ಟ ಅಚುಚುಟ್ಟತ್ ಅಚುಚುಟ್ಟತ ಅಚುಟ್ಟೈಷತ್ ಅಚುಟ್ಟೈಷತ ಅಟ್ಟ ಎದ್ದೋಪದೋನ ಸಿಗ್ಯ ಹೋಗ ಅದಾಲಕ್ ಬಜ್ಜಾಗ ಲುಂಗ್ಲ ಕಾರಮೆ ಯುದ್ಧಿತ್ತು ಕರುಂಗ ಅಟ್ಟಿ ಧಾತುವೆ ಅಟ್ಟಿ ಏನು ದಕಾರ ಉಪದೇ ಅಜಾದಿ ಕ ಅಕಾರ ಕಹುಗಾನಿ ದಿತ್ತು ದೊಬ್ಬದ ನ ಅಂದ್ರೆ ಅಸಂಖ್ಯಾತಿ ನಿಷೇಧ ಕರ್ದೇಗ ಸಂಖ್ಯಾತಿ ಕಥಕಾರ ಕದಿತ್ತು ನೀ ಹೋಗ ದವಿ ಅಲಗ ಹೋಗಿ ಅಟ್ ಅಲಗ ಅದ್ ಅಲಗ ರೇ ಅದ್ ಟೀತ್ ಬಚ ನಿಜಂತ ಟಿ ಟಿ ದಿತ್ತು ಹೋಗ ಅಟ್ಟಿ ಟತ್ ಬನೆಗ ಅಟ್ಟಿ ಟತ್ ಅದು ರೇಗ ಅಲಗ ಟಿ ಟಿ ಬನೆಗ ನಿಚಲೋಪ ಹೋಗ್ಯ ಹಂಗ ಚಂಗೆ ಕಾರ ಟಿಟತ್ ಬನ ಯಾಪರ್ ಅದೇ ಟಿಟತ್ ಹೇ ಅಟ್ಟಿಟತ್ ಬನ ಆಟಾಗಮವ ಆಟ ಸಮೃದ್ಧಿ ಆಟಿಟತ್ ಬನೆ ತೋ ಅಟ್ಟಯತಿ ಅಟ್ಟಯತೆ ಅಟ್ಟೆಯಂಚಕಾರ ಅಟ್ಟೆಯಂಚಕ್ರೆ ಅಟ್ಟೈತಾಸೆ ಅಟ್ಟೈತಾಸೆ ಅಟ್ಟೈಷತಿ ಅಟ್ಟೈಷತೆ ಅಟ್ಟಯತು ಅಟ್ಟಯತಾಂ ಆಟ್ಟಯತ್ ಆಟ್ಟಯತ ಅಟ್ಟಯೇತ್ ಅಟ್ಟಯೇತ ಅಟ್ಯಾತ್ ಅಟ್ಟೈಶಿಷ್ಟ ಆಟಿಟತ್ ಆಟಿಟತ ಅಟ್ಟೈಷತ್ ಅಟ್ಟೈಷತ ಆಟ್ಟೈಷತ್ ಅಟ್ಟೈಷತ ನಿರ್ಬನೆಗ ಸುಟ್ಟ ಧಾತ್ವಾದೇಶ ಸುಟ್ಟ ಬನೆಗಾವು ಸುಟ್ಟೈತಿ ಇತ್ರ ಈ ಬೋಲೆಯನ್ನು ಅಟ್ಟಿಗೆ ಬಾರೆ ಮೇದೇಕು ಅಯಂ ದೋಪದ ಎಷ್ಟೋನು ಅನಾದರ ಅರ್ಥಮೇ ಅಯಂ ದೋಪದ ಷ್ಟುತ್ವ ಸಸಿದ್ಧತ್ವಾತ್ ಧಕಾರಧಿಕೆಗ ನಂದ್ರ ಅಸಿತ್ ನಿಷೇಧ ಆಟಿಟತ್ ಬನೆಗ ಸುಟ್ಟೈತಿ ಸುಟ್ಟೈತೆ ಸುಟ್ಟಯಾಂಚಕಾರ ಸುಟ್ಟಯಾಂಚಕ್ರೆ ಸುಟ್ಟೈತಾಸ ಸುಟ್ಟೈತಾಸೆ ಸುಟ್ಟೈಷತಿ ಸುಟ್ಟೈಷತೆ ಸುಟ್ಟೈತು ಸುಟ್ಟೈತಾಮ ಸುಟ್ಟೇತ ಸುಟ್ಟೈತ ಸುಟ್ಟೇ ಸುಟ್ಟೈತ ಸುಟ್ಯಾ ಸುಟ್ಟೈಶಿಷ್ಟ ಅಸು ಸುಟ್ಟತ್ ಅಸುಟ್ಟತ ಅಸುಟ್ಟೈಷತ್ ಸುಟ್ಟೈಷತ ಲುಂಠ ಸ್ಥೇಯ ಲುಂಠ ಧಾತು ಚೋರಿಕರಣಾರ್ಥ ಮೇ ಲುಂಠಯತಿ ಲುಂಠಯತೆ ಲುಂಠಯಾಂಚಕಾರ ಲುಂಠಯಾಂಚಕ್ರೆ ಲುಂಠೈತಾಸಿ ಲುಂಠೈತಾಸೆ ಲುಂಠೈಷತಿ ಲುಂಠೈಷತೆ ಲುಂಠಯತು ಲುಂಠಯತಾಂ ಅಲುಂಠೇತ್ ಅಲುಂಠಯತ ಲುಂಠಯೇತ್ ಲುಂಠಯೇತ ಲುಂಠ್ಯಾತ್ ಲುಂಠೈಶಿಷ್ಟ ಅಲು ಲುಂಠತ್ ಅಲು ಲುಂಠತ ಅಲುಂಠೈಷತ್ ಅಲುಂಠೈಷತ ಲುಂಠತೀತಿ ಏಕೈಸ ಬನ್ಗ್ಯಾತ ಕತೆ ಲುಠಿಸ್ತೇ ಅಲಗ ಧಾತು ಹೇ ಇದು ಭೌವಾದಿಕಸ್ಯ ವಾದಿಗಣವಾಲ ಧಾತು ಸ್ವರೂಪಂತ ಷಟಶ್ವಠ ಅಸಂಸ್ಕಾರಗತ್ಯ ಷಠಶ್ವಠ ಅಸಂಸ್ಕಾರಗತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಅಭಾವ ಷಠೆ ಬೋಲ್ತೆ ಢೀಟ್ ಬದಮಾಸ್ ಕಿಸಗೋಚ ಮಾನ್ತಾಯಿನಿ ಅಹಂಕಾರಿ ಷಠ ಬೋಲ ಜಾತ ಸಂಸ್ಕೃತ ಅಸಂಸ್ಕಾರ ಔರ್ ಗತಿ ದೋರ್ತ್ಮ ಹೋತಾ ಹೇ ಶ್ವಟೀತಿ ಕುಜ ಶ್ವಟಿ ಕರ್ಗೆ ಭಿ ಪಾಠ ಕಿಯೆ ಹೇ ಇದಿತ್ತೋ ಜಾಯಗ ನುಮ್ಮೋಗ ಶ್ವಂಠ ಬನೇಗ ಯಾ ಇದಿತ್ತೋ ಕರೆ ಸೆ ಕಿಯಾ ಜಾತ ವಾಪರ್ ಕ್ಯಾ ನಾಮ ಹೇ ಶಬ್ ವಿಕರ್ಣ ಕಾ ವಿರೂಪ ಚಲ್ತಾ ಹೇ ಶ್ವಠತಿ ಶ್ವಂಠತಿ ಭಿ ಚಲೇಗಾ ಇಸಿಲೇ ಶ್ವಂಠತಿ ತೋ ಷಟ್ಕ ಚಲಾ ಲೋ ಶಾಠಯತಿ ಶಾಠಯತೆ ಶಾಠಯಾಂಚಕಾರ ಶಾಠಯಾಂಚಕ್ರೆ ಶಾಠಯಿತಾಸೆ ಶಾಠಯಿತಾಸೆ ಶಾಠಯಿಷ್ಯತಿ ಶಾಠಯಿಷ್ಯತೆ ಶಾಠಯತು ಶಾಠಯತಾಂ ಅಶಾಠಯತ್ ಅಶಾಠಯತ ಶಾಠಯೇತ್ ಶಾಠಯೇತ ಶಾಠ್ಯಾತ್ ಶಾಠಯಿಷ್ಟ ಅರೆ ಅಶೀ ಷಠತ್ ಅಶೀ ಷಠತ್ ಅಶೀ ಷಠತ ಅಶಾಠಯಿಷ್ಯತ್ ಅಶಾಠಯಿಷ್ಯತ ಶ್ವಠ ಮೇ ಕ್ಯಾ ಹೋಗ ಶ್ವಾಠಯತಿ ಏನೋ ಅದು ಅತೋಪದೇಶ ವೃದ್ಧಿ ಹೋಗಿ ಶ್ವಾಠಯತಿ ಶ್ವಾಠಯತೆ ಶ್ವಾಠಯಂಚಕಾರ ಶ್ವಾಠಯಂಚಕ್ರೆ ಶ್ವಾಠಯಿತಾಸಿ ಶ್ವಾಠಯಿತಾಸಿ ಶ್ವಾಠಯಿಷ್ಯತಿ ಶ್ವಾಠಯಿಷ್ಯತೆ ಶ್ವಾಠಯಿತು ಶ್ವಾಠಯತಾಮ ಶ್ವಾಠಯತ ಶ್ವಾಠಯತ ಶ್ವಾಠಯೇತ್ ಶ್ವಾಠಯೇತ ಶ್ವಾಠ್ಯಾತ್ ಶ್ವಾಠಯಿಷ್ಟ ಅಶಿ ಶ್ವಟತ್ ಅಶಿ ಶ್ವಟತ ಅಶ್ವಾಠಯಿಷ್ಯತ್ ಶ್ವಾಠಯಿಷ್ಯತ ಶ್ವಠಿ ಇತ್ಯೇಕೆ ಶ್ವಂಠಯತಿ ಶ್ವಂಠಯತೆ ಶ್ವಂಠಯಾಂಚಕಾರ ಶ್ವಂಠಯಾಂಚಕ್ರೆ ಶ್ವಂಠಯಿತಾಸಿ ಶ್ವಂಠಯಿತಾಸೆ ಶ್ವಂಠಯಿಷ್ಯತಿ ಶ್ವಂಠಯಿಷ್ಯತೆ ಶ್ವಂಠಯಿತು ಶ್ವಂಠಯತಾಮ ಶ್ವಂಠೇತ ಶ್ವಂಠಯತ ಶ್ವಂಠಯೇ ಶ್ವಂಠಯೇತ ಶ್ವಂಠ್ಯಾತ್ ಶ್ವಂಠಿಷ್ಟ ಯಾವ ವಿಷಯ ವಾ ವಿಷಯ ಹೋಗ್ಯಾನ ದೋನೋ ವಿಷಯ ಹೋಗ್ಯ ನೈತ್ವಗನ ದೀರ್ಘ ಹೋಗ ಇಸ್ಲೇ ಅಶಶ್ವಂಠತ್ ಅಶಶ್ವಂಠತ ಅಶ್ವಂಠಯಿಷ್ಯತ್ ಅಶ್ವಂಠಯಿಷ್ಯತ ಅವ್ರ ಇಸ್ಕಾ ತೋ ಭಿ ಚಲೇಗಾ ಶ್ವಂಠತಿ ಶ್ವಂಠತೆ ಆ ತರ ದೋನೋ ಚಲತೆ ವಾಪರ್ ಚಲಾತೆ ಇದು ತೋನೇಸೆ ಶ್ವಂಠತಿ ಶ್ವಂಠತೆ ಶಶ್ವಂಠ ಶಶ್ವಂಠೆ
ಶೊಂಟಿತಾಸಿ ಶೊಂಟಿತಾಸೆ ಶೊಂಟಿಷತಿ ಶೊಂಟಿಷತೆ ಶೊಂಟತು ಶೊಂಟತಾಮ ಶೊಂಟತ್ತ ಶೊಂಟದ ಶೊಂಟೆ ಶೊಂಟೇತ ಶೊಂಠ್ಯಾ ಶೊಂಟಿಶಿಷ್ಟ ಅಶ್ವಂಠತ್ ಅಶ್ವಂಠಿತ್ ಅಶ್ವಾಂಠಿತ್ ಅಥೋ ಹಲಾದೇರ್ ಲಗೋಹ ಅಶ್ವಾಂಠಿತ್ ಅಶ್ವಂಠಿತ್ ಅಶ್ವಂಠಿಷ್ಟ ಅಶ್ವಂಠಿಷ್ಯತ್ ಅಶ್ವಂಠಿಷ್ಯತ ಇರುಬನೆ ತುಜಿ ಪಿಜಿ ಹಿಂಸಾ ಬಲ ಅದಾನ ನಿಕೇತನೇಶು ಹಿಂಸಾರ್ಥಮೆ ಬಲ್ಲರ್ಥಮೆ ಆದಾನರ್ಥಮೆ ಔರ್ ನಿಕೇತನ್ ಕುಚ್ ಲೋಕ ಹಿಂಸಾ ಔರ್ ಬಲಾದಾನ್ ಕೋ ಇಕಟ್ಟ ಕರ್ತೆ ಬಲ್ಗೋ ಆದಾನ್ ಕರ್ನ ಬಲ್ ಪ್ರದಾನ್ ಕರ್ನ ಔರ್ ನಿಕೇತನ್ ತೀನ್ ಮಾಂತೆ ಕುಚ್ ಲೋಕ ಚಾರ್ ಅರ್ಥ ಲೇತೆ ತುಂಜಯತಿ ಪಿಂಜಯತಿ ಇನ್ ದೋನೋಗ ವಿದ್ಯುತ್ ಕ್ಯಾ ನಮ್ಮೋಗ ತುಂಜಯತಿ ತುಂಜಯತೆ ತುಂಜಯಾಂಚಕಾರ ತುಂಜಯಾಂಚಕ್ರೆ ತುಂಜಯಿತಾಸಿ ತುಂಜಯಿತಾಸೆ ತುಂಜಯಿಷ್ಯತಿ ತುಂಜಯಿಷ್ಯತೆ ತುಂಜಯತು ತುಂಜಯತಾಂ ಅತುಂಜೇತ್ ಅತುಂಜಯತ ತುಂಜಯೇತ್ ತುಂಜಯೇತ ತುಂಜ್ಯಾತ್ ತುಂಜಯಿಶಿಷ್ಟ ಅತು ತುಂಜತ್ ಅತು ತುಂಜತ ಅತುಂಜಯಿಷ್ಯತ್ ಅತುಂಜಯಿಷ್ಯತ ಪಿಂಜಯತಿ ಪಿಂಜಯತೆ ಪಿಂಜಯಾಂಚಕಾರ ಪಿಂಜಯಾಂಚಕರೆ ಪಿಂಜಯಿತಾಸಿ ಪಿಂಜಯಿತಾಸೆ ಪಿಂಜಯಿಷ್ಯತಿ ಪಿಂಜಯಿಷ್ಯತೆ ಪಿಂಜಯಿತು ಪಿಂಜಯತಾಮ ಪಿಂಜಯೇತ ಪಿಂಜಯೇತ ಪಿಂಜಯೇತ್ ಪಿಂಜಯೇತ ಪಿಂಜ್ಯಾತ್ ಪಿಂಜಯಿಶಿಷ್ಟ ಅಪಿ ಪಿಂಜತ್ ಅಪಿ ಪಿಂಜತ ಅಪಿಂಜಯಿಷ್ಯತ್ ಅಪಿಂಜಯಿಷ್ಯತ ವಿದ್ಯುತ್ ಕಾರಣಾತ್ ಸ್ವಾಮಿಕರೇ ತುಂಜತಿ ಪಿಂಜತಿ ಎದುರುಬ್ಬಿ ಚಲೆಂಗೆ ತುಜ ಪಿಜಯತಿ ಕೇಚಿತ್ ಕುಜ ತುಜ ಪಿಜ ಪಾಠ ಕೀ ಹೇ ಆರ್ ಕುಶಲ ಲಜಿ ಲುಜಿ ಇತಿ ಏಕೆ ಲಜಿ ಲುಜಿ ಕರ್ದಿಯ ತುಜ ಪಿಜ ಮೆಕ್ಯಾವಗ ತೋಜಯತಿ ಮನೆಗ ತೋಜಯತಿ ತೋಜಯತೆ ತೋಜಯಾಂಚಕಾರ ತೋಜಯಾಂಚಕ್ರೆ ತೋಜಯಿತಾಸಿ ತೋಜಯಿತಾಸೆ ತೋಜಯಿಷ್ಯತಿ ತೋಜಯಿಷ್ಯತೆ ತೋಜೇತು ತೋಜೇತಾಮ ತೋಜೇತ ತೋಜೇತ ತೋಜೇ ತೋಜೇತ ತುಜ್ಯಾತ್ ತುಜ್ಯಾತ್ ತೋಜಯಿಷ್ಟ ಅತು ತುಜತ್ ಅತು ತುಜತ ಅತೋಜಯಿಷ್ಯತ ತೋಜಯಿಷ್ಯತ ಪೇಜಯತಿ ಪೇಜಯತೆ ಪೇಜಯಾಂಚಕಾರ ಪೇಜಯಾಂಚಕ್ರೆ ಪೇಜಯಿತಾಸಿ ಪೇಜಯಿತಾಸೆ ಪೇಜಯಿಷ್ಯತಿ ಪೇಜಯಿಷ್ಯತೆ ಪೇಜೇತು ಪೇಜೇತಾಮ ಪೇಜೇತ ಪೇಜೇತ ಪೇಜೇತ್ ಪೇಜೇತ ಪಿಜ್ಜಾತ್ ಪೇಜಯಿಷ್ಟ ಅಪಿ ಪಿಜತ್ ಅಪಿ ಪಿಜತ ಅಪೇಜಯಿಷ್ಯತ ಪೇಜಯಿಷ್ಯತ ಲಂಜಯತಿ ಕುಜ ಲಜಿ ಲುಜಿ ಪಾಠ ಕರೆದಿ ಇದು ತೋಜಾಯಗ ಲಂಜಯತಿ ಲಂಜಯತೆ ಲುಂಜಯತಿ ಲುಂಜಯತೆ ಇವಿ ಮನೆಯಗ ಆರ್ಜ ಬಯಸಾವುಗ ಲಂಜತಿ ಲುಂಜತಿ ವಿಚಲೇಗ ಲಂಜತಿ ಲಂಜತೆ ಲುಂಜತಿ ಲುಂಜತೆ ವಿಚಲೆ ಪಿಸಗತೌ ಪಿಸದಾತು ಗತಿ ಅರ್ಥವೇ ಪೇಸಯತಿ ಪೇಸತಿ ಇತಿ ತೋ ಶಪಿ ಗತಂ ಯಾವಾಗ ವಾದಿ ಮೇ ಜಾ ಚುಕ ಹೇ ಪೇಸಯತಿ ಪೇಸಯತೆ ಪೇಸಯಾಂಚಕಾರ ಪೇಸಯಾಂಚಕ್ರೆ ಪೇಸಯಿತಾಸಿ ಪೇಸಯಿತಾಸೆ ಪೇಸಯಿಷ್ಯತಿ ಪೇಸಯಿಷ್ಯತೆ ಪೇಸಯತು ಪೇಸಯತಾಂ ಅಪೇಸಯತ್ ಅಪೇಸಯತ ಪೇಸಯೇತ್ ಪೇಸಯೇತ ಪೇಸ್ ಪಿಸ್ಯಾತ್ ಪೇಸಯಿಶಿಷ್ಟ ಅಪಿ ಪಿಸತ್ ಅಪಿ ಪಿಸತ್ ಆರ್ ಅಪಿ ಪಿಸತ ಅಪೇಸಯಿಷ್ಯತ್ ಅಪೇಸಯಿಷ್ಯತ ಜ್ಞಾತಿ ಟೀಕಾಂಗ ದೇಖ ಲೋ ಕ್ಯಾ ಕಹತೆ ಹೇ ಅಯಂ ದೋಪದ ಟೋಪದತ್ವೇ ತೂ ಆ ಟಿಟತ್ ಬಂಜಾತ ಆ ಟಿಟ್ಟತ್ ಆ ಟಿಟ್ಟತ್ ಐಸ ಬಂಜಾತ ಇದು ಟೋಪದ ಹೋತಾ ತೋ ದೋಪದ ಅನಿಸೆ ಆ ಟಿಟತ್ ಬನ ಆ ಟಿಟತ್ ಬನ ಎಫರಕ್ಕೆ ದೋನೋಮೆ ಷಟ ಷಟ ಶಾಠಯತಿ ಅಸಂಸ್ಕೃತ ಭವತಿ ಗಚ್ಚತಿ ವಾ ಇತ್ಯರ್ಥ ಈ ಅಸಂಸ್ಕೃತ ಆದಮಿಯೇ ಈ ಅರ್ಥ ಹೋಜಾಯಗ ಗಚ್ಚತಿ ವಾ ಇತರಾಯಿ ಬೋಲೆ ಬಲ್ವಾಮೆ ಅಟ್ಟ ಶುಟ್ಟ ಅನಾದರೆ ಅಯಂ ದೋಪದ ಅಟ್ಟ ಧಾತುರ ಇತ್ಯರ್ಥ ಕೇವಲ ಅಟ್ಟ ಧಾತು ದೇಕು ದೋಪದೆ ದಕಾರ ಸೃಷ್ಟುತ್ವ ಚರ್ತ್ವಾಭ್ಯಾಮ್ ನಿರ್ದೇಶಿತ ಭಾವ ದಕಾರ ಅಷ್ಟುತ್ವ ಚರ್ತ್ವ ಕರಕ್ಕೆ ನಿರ್ದೇಶಕಿಯಾಗಿಯಾತ ದಗ್ ಅಷ್ಟುತ್ವ ಕರೆಸಿ ಕ್ಯಾ ಹೋ ಜಾತ ಡ ಚರ್ತ್ ಕರೆಸಿ ಟ ಹೋಗ್ಯಾ ದೋಪದತ್ವ ಪ್ರಯೋಜನ ಮಾಹ ಅಷ್ಟುತ್ವ ಸೇತಿ ತಥಾಚ ದಕಾರಂ ವಿಹಾಯ ಟೀತ್ಯಸಿದ್ವೇ ಆದ್ ಟಿಟತ್ ಇತಿ ಸ್ಥಿತೆ ದಸ್ ಅಷ್ಟುತ್ವ ಚರ್ತ್ವ ಚ ಆ ಟಿಟತ್ ಇತಿ ರೂಪಮಿಷ್ಟ ಸಿದ್ಧತಿ ಸ್ವಾಭಾವಿಕ ಟೋಪದತ್ವೇತ್ತು ನಂದ್ರಾಯಿತಿ ನಿಷೇಧಾಭಾವಾತ್ ಟಕಾರದ್ವಯ ಸಹಿತಸ್ಯ ನಿಯಂತ್ರಸದಿತ್ವೇ ಹಲಾದಿಶೇಷೇಣ ಅಭ್ಯಾಸೆ ಪ್ರಥಮ ಟಕಾರಸ್ಯ ಅನಿವೃತ್ತೌ ಆ ಟೀಟ್ ಆ ಟಿಟ್ಟತ್ ಇತಿ ಅನಿಷ್ಟಂ ರೂಪಂ ಸ್ಯಾತ್ ಇತಿ ಭಾವಃ
ज्ञानिष्ठुप सिद्ध हो जाता, इतना ही कहा। रश्मिंग तक चला लो। शांत साम प्रयोग है, धातु है शांत्व, साम प्रयोग अर्थ में धातु है शांत्व बनेगा, सांत्वना प्रयोग होता ना, सांत्वना, सांत्व धातु से ही युट चौकर टाप हुआ सांत्वना, ये युट चौकर टाप सांत्वना बन जाएगा। सांत्वयति, सांत्वयते, सांत्वयांचकार, सांत्वयांचक्रे, सांत्वयितासी, सांत्वयितासे, सांत्वयिष्यति, सांत्वयिष्यते, सांत्वयतु, सांत्वयताम, असांत्वयत, असांत्वयत, सांत्वयेत, स्वांत्वयेत, सांत्व्यात, सांत्व्यात, सांत्वयिष्ठ, असांत्वत, असांत्वत, असांत्वयिष्यत, असांत्वयिष्यत। श्वल्क वल्क परिभाषण, श्वल्क है और दूसरा शव को निकाल कर केवल वल्क है, परिभाषण अर्थ में होता है। परिभाषण हम गद्य ही होता है, पहले बता चुके हैं, निंदापूर्वक डांट फटकार करना परिभाषणम। श्वल्क इति श्वल्कयते, श्वल्कयांचकार है श्वल्कयांचक्रे, श्वल्कयितासी श्वल्कयितासे, श्वल्कयिष्यति श्वल्कयिष्यते, श्वल्कयतु श्वल्कयताम, अश्वल्कयत अश्वल्कयत, श्वल्कयेत श्वल्कयेत, श्वल्क्यात श्वल्कयिष्ठ, अशश्वल्कत अशश्वल्कत, अशल अश्वल्कयिष्यत अश्वल्कयिष्यत। वल्क धातु वल्कयति वल्कयते, वल्कयति वल्कयते, वल्कयांचकार वल्कयांचक्रे, वल्कयितासी वल्कयितासे, वल्कयिष्यति वल्कयिष्यते, वल्कयतु वल्कयताम, अवल्कयत अवल्कयत, वल्कयेत वल्कयेत, वल्क्यात वल्कयिष्ठ, अववल्कत अववल्कत, अवल्कयिष्यत अवल्कयिष्यत। स्नेह स्नेहने वा द्रुम स्नेह है ना, स्नेह धातु शस होगा, स्नेह धातु बचेगा, स्नेह अर्थ में है तो रूप क्या बनेगा, स्नेहयति स्नेहयते, स्नेहयति स्नेहते, स्नेहयांचकार स्नेहयांचक्रे, स्नेहयिता स्नेहितासी स्नेहितासे, स्नेहयिष्यति स्नेहयिष्यते, स्नेहयतु स्नेहयताम, अस्नेहयत अस्नेहयत, स्नेहयेत स्नेहयेत, स्नेहयात स्नेहयिष्ठ, असिष्णिहत असिष्णिहत, अस्नेहयिष्यत अस्नेहयिष्यत। स्फिट इत्येके स्नेह के जबर गुजर ने स्फिट पाठ किया, स्फिट स्फिट धातु क्या होगा, स्फेटयति स्फेटयते, स्फेटयांचकार स्फेटयांचक्रे, स्फेटयत्यासी स्फेटयितासे, स्फेटयिष्यति स्फेटयिष्यते, स्फेटयतु स्फेटयताम, अस्फेटयस अस्फेटयत, स्फेटयेत स्फेटयेत, स्फेट्यात् स्फेटयिष्यत, असिस्फिटत असिस्फिटत, अस्फेटयिष्यत स्फेटयिष्यत। स्मित अनादरे स्मित धातु अनादर अर्थ में होता है। अशोपदेशत्वात् नाशः, अशोपदेश होने से जो लुंग लकार में अनभ्यास के सकार को मूर्धन्य षकार नहीं होगा, असि स्मितत बना, इसीलिए वहां पर असि स्मितत। तो स्मेटयति स्मेटयते, स्मेटयांचकार स्मेटयांचक्रे, स्मेटयितासि स्मेटितासे, स्मेटयिष्यति स्मेटयिष्यते, स्मेटयतु स्मेटयताम, स्मेटयेत स्मेटयेत, स्मेटये स्मेटयेत, स्मेट्या स्मेटयिष्यत, असि स्मितत असि स्मितत, अस्मेटयिष्यत स्मेटयिष्यत। श्विंग अनादरित्य के कुछ लोग श्विंग अनादर ले लिया, इन्होंने गित्त जो किया व्यर्थ है, निजंत पे गित्त का क्या लाभ है, उभयपदी अपने आप होता ही है यहाँ पर निश्चय के कारण से। तो गित्तस्य अवयवे अचरितार्थत्वात् निजंता थंग से, निजंत से भी तंग ही रहेगा, परस्य पद नहीं चलेगा, गित्त करना व्यर्थ होकर के निजंत में भी परस्य पद नहीं चलेगा, केवल आतुरपद चलेगा। स्मायते स्मिता निचकई हुआ वृद्धि, अचो इनिति स्मई ई है आदेश कर दो आए, स्माई धातु बना, लटता शब्द तेरे तम और स्माई को भी गुण आदेश, स्मायते स्मायते, स्मायांचकार स्मायांचक्रे, स्मायितासे स्मायिष्यते, स्मायताम अस्मायत स्मायत स्मायिष्ट, असिष्मयत बानरूप में दिया है, असिष्मयत अस्मायिष्यत, ये रूप बनेंगे।